पेडणे व गोवा मराठी अकादमी पेडणे प्रवाह यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाचा 14 नटवरे प्रभाकर पणशीकर स्मृती महोत्सव होत आहे। आपण तमाम नाट्य रसिकांनी या नाट्य महोत्सवाचा आस्वाद घ्यावा या प्रभाकर पणशीकर कला मंचावर आपल्याला विनंती। कार्यक्रम यंदा नटवरे प्रभाकर पणशीकर स्मृती महोत्सव समितीने आयोजित केला आहे। या माध्यमातून तमाम गोमंतकातील नाट्य रसिकांना, खास करून पेडण्यातील युवा प्रतिभावंत नाट्य कलाकारांना आवाहन करायचं आहे की आपण या महोत्सवास सहकार्य करावं। या दोन्ही नाट्य प्रयोगास उपस्थिती लावून समितीने केलेले हे कार्य त्याला सहकार्य करावं अशी आशा व्यक्त करतो आणि सर्वांना या नाट्य महोत्सवाचं जाहीर निमंत्रण या माध्यमाद्वारे देतो। त्याचा सर्वांनी स्वीकार करावा आणि आम्हाला उपकृत करावं विनंती करतो। या समितीचे अध्यक्ष प्रवीण कुडकर